इसवी सन 1676 साली राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवराय दक्षिण दिग्विजय या मोहिमेसाठी गेले। त्यावेळी आदिलशाही संपवण्यासाठी त्यांनी हैदराबादच्या गोलकोंड्याचा कुतुबशाह तानशाहशी हातमिळवणी केली होती। भागानगरी छत्रपती शिवाजी महाराजांचे जंगी स्वागत झाले। कुतुबशाह तानशाह सोबत त्याचे सल्लागार मादन्ना व त्याचा भाऊ आकन्ना तर महाराजांसोबत सरनोबत हंबीरराव मोहिते, यसाजी कंक आणि प्रमुख सरदार शिवाजी माळुसरे, आनंदराव मकाजी, मानाजी मोरे, सर्जेराव जेदे, बाळाजी डमडरे, सोनाजी नाईक, दत्ताजी त्र्यंबक व प्रल्हाद पंत या सर्वांनी दादमालात प्रवेश केला। आगत स्वागत सत्कार सोहळा झाला आणि गोलकोंड्याचा बादशाह महाराजांना आपलं ऐश्वर्य, सामर्थ्य, संपत्ती दाखवत निघाला। महाराज हा आमचा खजाना, हिरे मोती माणक सोनं नाणं राशी राशी नुसत्या बघत राहिले महाराज। अरे कोण ऐश्वर्य, कोण संपत्ती। महाराज ही आमची अस्त्रशाळा, इथे नाना विविध अस्त्र तयार केली जातात। महाराज चकित झाले। महाराज ही आमची शस्त्रशाळा, इथे वेगवेगळी शस्त्र बनवली जातात। महाराज बघत राहिले। महाराज ही आमची अश्वशाळा, इथे जातिवंत घोड्यांची पैदास केली जाते। महाराज पाहतच राहिले। आणि महाराज ही आमची हत्तीशाळा, हजारोंच्या रांगेत उभे असलेले कर्नाटकी बुलंद आणि बलाढ्य हत्ती नजरेत ठरत नव्हते। महाराज भारावले, पुरते भारावले आणि महाराजांची ती भारावलेली नजर बघून गोलकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज आपल्याकडे सुद्धा आमच्यासारखे असे हत्ती असतीलच की। महाराजांना काय सांगावं काही कळेना। आमच्या सह्याद्रीच्या निबिड दऱ्याखोऱ्यात हत्तीसारखा अवजड प्राणी चालत नाही। सबब आमच्याकडे हत्ती नाहीयेत, पण सांगावं कसं। तसेच महाराज म्हणाले, बादशाहजी आमच्याकडे तुमच्यासारखे असे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं जरूर आहेत। मात्र गोलकोंड्याचा बादशाह त्याच्याही पुढचा तो म्हणाला, महाराज आपल्याकडे आमच्यासारखे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं आहेत। मग महाराज त्या हत्तीसारख्या माणसातला एखादा माणूस येताना सोबत आणलाय का। महाराजांच्या शेजारी यसाजी कंक उभा होता। महाराजांनी यसाजीच्या पाठीवर थाप टाकली आणि महाराज म्हटले, हा त्यातलाच आहे। तर गोलकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज हा यसाजी हत्तीसारखा, हत्तीच्या ताकदीचा। मग महाराज तुमचा हा यसाजी माझ्या एखाद्या हत्तीशी झुंज खेळेल का। तसा यसाजी सरदिशी पुढे झाला। आज्ञादेवी महाराज। महाराजांची इशारत झाली आणि यसाजींची हत्तीसोबत झुंजाचा दिवस ठरला। किल्ल्यामागील पटांगणात मादन्नाने गोलाकार माळे रचून त्यावर नागरिकांना ही झुंज पाहण्यासाठी बिछाईती आथरल्या होत्या। महाराज आणि तानशाहसाठी त्यांनी एक खास शामियाना उभारला होता। झुंजेच्या दिवशी नागरिकांनी माळ्यावर गर्दी केली होती। शामियानात बसलेल्या महाराजांच्या चरणी यसाजींनी स्पर्श करून आशीर्वाद मागितला आणि नंग्या समशेरींशी पटांगणात उतरले। एवढ्या साखळदंडांनी बांधलेला तानशाचा हत्ती 25 हपशांनी पटांगणात आणला व त्याचे साखळदंड सोडले। ते निमिषार्धात माळ्यावर जाऊन बसले। हत्ती आणि माणसाची झुंज कसं शक्य आहे, नागरिक आपापसात चर्चा करू लागले। पण महाराजांच्या माणसांना हे शक्य होतं। आता कंबर कसून यसाजी पटांगणात उभे राहिले होते। हत्ती यसाजींना पाहून चवताळून चालून आला। तत्क्षणी यसाजींनी डाव्या अंगाला छलांग मारून हत्तीला हुलकावणी दिली। लोक श्वास रोखून पाहत होते। तर तानशाहच्या कपाळी घाम फुटला होता। तो जवळ ओरडलाच, सुभान अल्लाह, हे मैं क्या देख रहा हूं। हुलकावणी दिल्यामुळे हत्ती सरळ पुढे गेला होता। फिरून पिसळून त्याने यसाजींवर चाल केली। याही वेळी त्यांनी हत्तीला चकवले। सरळ लढण्याऐवजी ते हत्तीला लिलायती खेळवत होते, खिजवत होते। तसतसा हत्ती बेफान होत चालला होता। आता यसाजींनी हत्तीला धडक दिली तसा तानशाह थरथर कापू लागला। नागरिकांच्या अंगावरती रोमांच उठले। धडक दिल्यासारशी हत्तीने यसाजींना सोंडेत पकडले, परंतु मोठ्या शिताफीने यसाजी सोंडेतून निसटले। सारी ताकद एकवटून त्यांनी हत्तीच्या सोंडेवर समशिरीचा घाव घातला। घाव इतका जबरदस्त होता की जखमी झालेला हत्ती वेड्यासारखा जो पळत सुटला तो परत आलाच नाही। महाराष्ट्राच्या हत्तीनं कर्नाटकाच्या हत्तीचा पराभव केला होता। यसाजी जिंकला होता। त्याचं हे अस्मानी शौर्य बघितलं आणि गोलकोंड्याचा बादशाह भारावला। अरे कोण शौर्य, कोण बहादुरी। त्यानं स्वतःच्या गळ्यातला मोत्यांचा कंठा काढला, यसाजींच्या समोर धरला। हे घ्या तुमच्या बहादुरीचं बक्षीस। तसा यसाजी सरदिशी मागत सरला आणि बादशाहला म्हणाला, आमचं कौतुक करायला आमचे महाराज समर्थ आहेत। दुसऱ्यांच्या कौतुकाची थाप सुद्धा मावळ्यांनी कधी आपल्या पाठीवर पडू दिली नाही। निष्ठा नाव याचं। ही निष्ठा जिथे जिवंत असते तिथं अस्मिता जिवंत असते। ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं अस्मिता जिवंत असते। ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं स्वाभिमान जिवंत असतो। ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं राष्ट्र जिवंत असतो। जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र।